नमस्कार, हुमाच किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अशी चटकमटक अशी रेसिपी. हो, चटकमटक अशी रेसिपी, कारण चटकमटकच असते ही रेसिपी आणि फटक दिवशी संपून पण जाते. तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि खूप सारी कणसं बघा बाजारात विकायला येत आहेत. तर हे मी स्वीट कॉर्न घेतलेले. तर ह्या मक्याच्या कणसाचीच आपल्याला आज रेसिपी बघायची आहे. कोणाकोणाला माहिती असेल तर तिखट मीठ घालून आपण मक्याचा चिवडा बनवणार आहे. ते काय काय साहित्य लागतं हे आपण बघायचं आहे. ह्यासाठी साहित्य काहीच लागत नाही, फक्त 1-2-3 वस्तू लागतात, खूप होतात त्या, आणि चिवडा मात्र इतका छान होतो की ते संपूनच जातो. चला, तर ह्यासाठी बघा साहित्य म्हणजे काय आहे. 1 चमचाभर मी तिखट घेतलंय, एक चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, अर्ध लिंबू घेतलंय मी, मक्याचं कणीस घेतलंय. महत्वाचं, मक्याचं एकच कणीस होतं, आता शिल्लक राहिलं होतं, एकच घेतले. तर हे मक्याचा मी स्वीट कॉर्न घेतले. तुमच्याकडे जे देशी जरी असतील मक्याची कणसं तरी ती घ्यायची, कोवळी थोडीशी असली तर मी स्वीट कॉर्न घेतलेले. तुमच्याकडे जर देशी कणसं असतील तरी ती घेतली तरी चालतात. आणि थोडीशी जून झाली तरी ती छान लागतं. थोडीशी जून, अगदी कडक अशी नाही, पण जरा जून झाली तर आपल्याला ते उकडून किंवा भाजून खायला नको वाटतं ना. तर असा चिवडा जर केलात ना तर लगेच संपणार. तर मक्याचं कणीस लागणार आहे, थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला, 1-2 चमचे छोटे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे कणीस सोलून घ्यायचे, मक्याचे दाणे काढून घ्यायचे. तर चला, मक्याचे दाणे पहिल्यांदा आपण काढून घेऊया ह्याच्यातले. चला, अशा प्रकारे आपण मक्याचे दाणे काढून घेऊया सगळे. तर बघा, एवढी मक्याचे दाणे निघालेले सोलून. तर आता काय करायचं आपल्याला, हे मक्याचे दाणे आहेत ना ते भाजून घ्यायचे आपल्याला. तर मी गॅसवरती एक लोखंडी तव्यामध्ये मी भाजणार आहे. तुमच्याकडं लोखंडी कढई वगैरे असेल तर भाजा, त्याच्यामध्ये छान खमंग लागतात. त्याच्यामध्ये लोखंडी तव्यामध्ये भाजलेले मक्याचे दाणे. आणि नाहीतर आपली ॲल्युमिनियमची कढई किंवा तवा असतोच, त्याच्यावरती भाजायचं. चला, तर मी आता लोखंडी तवा गॅसवरती ठेवलेला आहे. तर बघा, आपण ह्या तव्यामध्ये आता आपण कणसाचे जे दाणे काढून घेतलेले ते आपण भाजायचे. तर तवा गरम होऊ द्या. तर बघा, तवा आपला गरम झालेला आहे आणि मी मक्याचे दाणे याच्यामध्ये टाकलेले, तव्यामध्ये टाकलेले भाजण्यासाठी. तर आता मस्त खमंग असं भाजून घ्यायचं याला. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. तोपर्यंत मक्याचे दाणे भाजतायत, तोपर्यंत आपण एक काम करूया छोटंसं. तर आता हे बाजूला ठेवूया आपण. खिडकी वगैरे असेल तर ती उघडायची, कारण थोडा ठसका लागतो, तिखट घातलेला असतं ना आपण. आणि एकदम आपण ते तव्यामध्ये, गरम तव्यामध्ये घालतो तर त्याचा ठसका उठतो. तयार आहेत आपले तिखट मिठाचे मक्याचे दाणे. बघा, मक्याचा चिवडा झालाय आपला तयार. खूप वेळ लागत नाही, काय नाही. आता काय करायचं, शेवटी हे लिंबू आहे ना ते पिळायचं. इतकं छान लागतं ना, मस्त अगदी. तुम्ही वरून पिळून घेतलं तरी चालणार आहे, पण मी आता याच्यातच पिळून घेतलं. एकदा प्लेटमध्ये काढलं की थोडं थोडं करत संपून जातं. पडदेशी लिंबू पण पिळायचं राहते, तिथंच लिंबू पिळायचं. चला, झालाय तयार आपला मक्याचा चिवडा. चला, प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, बनवून तयार आहे आपला तिखट मीठ घालून मक्याचा चिवडा, मक्याच्या दाण्यांचा चिवडा, सॉरी. मस्त. त्यावर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर वगैरे काही घालायला लागत नाही, असंच खायचं असतं हे. पण आपलं व्हिडिओ आहे आणि आपल्याला छान फोटो काढायचा असतो ना, म्हणून फक्त गार्निशिंग म्हणून घालायचं ते. ह्याच्यावरती तुम्ही आणखी लिंबू पिळू शकता. मस्त, इतका छान लागतो ना, तुम्ही नक्की ट्राय करा. हा मक्याचा चिवडा, मक्याच्या दाण्यांचा चिवडा इतका सुंदर लागतो, इतका छान लागतो. तर खूप सुंदर लागतो, खूप छान लागतो. टी व्ही बघत बघत, एखादा सिरियल किंवा पिक्चर बघत बघत आपण
हा गट्टम करू शकतो. मुलं तर ठेवतच नाहीत. थोडा बघू कसा झाला म्हणतच ते संपून जातो. वाटी किंवा प्लेट घेईपर्यंत पण कोणाला दम निघत नाही. आणि नक्की करून बघा. खमंग, टेस्टी, चटकमटक असा मक्याच्या दाण्याचा तिखट मीठ घातलेला चिवडा नक्की तुम्हाला आवडेल. खूप सुंदर लागतो. खूप खमंग असा लागतो. हे बघा किती छान झालंय. आणि गरम गरम खायचा, थंड करून खायचा नाही. थंड केलं की नंतर तो वातड असा होतो, मग नाही बरोबर वाटत. गरम गरम करायचं आणि खायचं. तर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर हुमा's किचन मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेलं असेल तर लाईक करा. थम्सअपचं बटन दाबा, लाईक होतं. तर ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी लाईकचं बटन दाबा. कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा, रेसिपी खात राहा.